Hello friends, welcome to my YouTube channel Avinash Pawar EMRS. Today we are going to study class 10th history subject and topic number 4, print culture and the modern world. In this chapter we will look at the development of print from its beginning in East Asia to its expansion in Europe and India. We will understand the impact of the spread of technology and consider how social lives and cultures changed with the coming of print. प्रिंट दैनंदिन जीवनामध्ये आपण सगळ्या ज्या आज पाहतो त्याचा इतिहास काय आहे हे समजून आपल्याला घ्यावं लागेल. त्याचा उदय कसा झाला याचा अभ्यास आपण या धड्यामध्ये करणार आहोत. आपण आत्तापर्यंत जर सगळे शोध अभ्यासले तर आपल्याला बहुतांशी शोध हे युरोपियन कंट्रीजमध्ये पाहायला मिळतात आणि नंतर त्याचा विस्तार जो आहे इतर देशामध्ये इतर खंडांमध्ये झालेला दिसतो. परंतु प्रिंटचा जर आपण इतिहास पाहिला तर आपल्या असं लक्षात येईल की प्रिंट याचा जो शोध आहे ईस्ट एशियामध्ये सुरुवातीला चायनामध्ये लागला आणि नंतर त्याचा उदयन विस्तार जो आहे इतर खंडांमध्ये इतर कंट्रीजमध्ये झालेला आहे. तर आपल्याला हे प्रिंट समजून घ्यायचं आहे की प्रिंट म्हणजे काय आहे, त्याच्या जीवनावर कसा परिणाम झालेला आहे. तर आता आपण पाहूया की प्रिंट म्हणजे काय. तर एव्हरीडे बुक्स असतील, जर्नल, न्यूजपेपर, फेमस पेंटिंग्स असतील, त्याच्यानंतर ऑफिशियल सर्क्युलर्स, कॅलेंडर्स, डायरीज, ॲडव्हर्टाइजमेंट, सिनेमा पोस्टर्स, हे सगळे प्रिंट याच्यामध्ये येतात आणि जे आपल्याला दैनंदिन जीवनाचा महत्त्वाचा भाग आहे. पण याचा विकास कसा होत गेला, ज्यावेळेस प्रिंट नसेल त्यावेळेस काय परिस्थिती होती आणि या प्रिंटमुळे काय समाजावर परिणाम होतात. तर आपल्याला दोन महत्त्वाच्या प्रिंटचा घडामोडी आपल्याला येथे लक्षात येतात की ज्यावेळेस फ्रेंच राज्यक्रांती झाली त्यावेळेस लोकांमध्ये जनजागृती करण्याचं काम, त्याचबरोबर राजाशाही कशी निष्ठुर आहे, निरंकुश सत्ता राजाची कशी आहे याच्यावर जी टीका जी आहे ती ह्या न्यूजपेपरमधून किंवा पेपर्समधून लोकांमध्ये जनजागृती निर्माण करण्याचं काम या प्रिंटने केलेलं आहे. त्याचबरोबर भारतामध्ये सुद्धा वेगवेगळ्या वर्तमानपत्रातून स्वराज्याची जी काही स्वराज्यासाठीचा लढा आहे तो लढा, त्यानंतर वेगवेगळ्या प्रांतांमध्ये ज्या काही घडामोडी होतात त्या आपण न्यूज पत्रामधून सर्व इतर प्रांतांमध्ये नंतर त्या गेल्या आणि जो काही ब्रिटिशांविरुद्ध लढा आहे स्वराज्यासाठी तो या मार्फत पुकारला गेला होता. म्हणजेच स्वराज्य मिळवण्यासाठी मग ते फ्रेंचमध्ये असो इंडियामध्ये असो तर या प्रिंटची अतिशय महत्त्वाची भूमिका आहे. इट क्रिएट्स द नॅशनलिझम. राष्ट्रवादाची जी भावना आहे ते प्रिंटमुळे आपल्याला पाहायला मिळते, विकसित होते. तर हे सगळं आपल्याला आज प्रिंटमध्ये पाहायला मिळतं. परंतु याचा जो उदय आहे, हिस्ट्री ही कशी झालेली आहे, व्हॉट इज द हिस्ट्री ऑफ दॅट प्रिंट, व्हॉट डिड प्रिंट लिटरेचर बिगिन टू सर्क्युलेट, ही प्रिंट जी आहे ती लोकांपर्यंत कशी गेली आहे आणि त्याचा आधुनिक जगावरती काय, आत्ताच्या जगावरती, मॉडर्न वर्ल्ड म्हणजे काय, आत्ताच्या जगावरती त्याचा काय परिणाम झालेला आहे. तर प्रिंट कल्चर अँड द मॉडर्न वर्ल्ड असं आपलं टॉपिक आहे. लेट्स स्टडी. द फर्स्ट पॉइंट इज द फर्स्ट प्रिंटेड बुक. द अर्लियर काइंड ऑफ प्रिंट टेक्नॉलॉजी वॉज डेव्हलप्ड इन चायना. चायनामध्ये याचा विकास हा झालेला आहे. जापान अँड कोरिया, त्याच्यानंतर जापान कोरियामध्ये झाला. दिस वॉज अ सिस्टीम ऑफ हँड प्रिंटिंग. सुरुवातीला हाताने लिहिलं जायचं. फ्रॉम AD 594 ऑनवर्ड्स बुक इन चायना वेअर प्रिंटेड बाय rubbing paper, also invented there against the ink surface of wood block as both side of a thin porous sheet could not be printed. आणि मग सुरुवातीचा आपण जर प्रिंट जर कशी आली तर आपण पाहणार आहोत की सुरुवातीला प्रिंट हाताने लिहिलं जायचं आणि मग जे काही किंग्स होते त्यावेळेस ते किंग्स काय करायचे, आपल्या राजदरबारी जे व्यक्ती आहेत त्यांना ते तोंडी सांगायचे, मग एक जण लिखाण करायचं आणि मग बाकीचे जण त्याच्या शेजारी इलुस्ट्रेशन म्हणजे चित्र वगैरे काढायचे. अशा स्वरूपात हँड रायटिंग स्वरूपात प्रिंट ही अस्तित्वामध्ये आलेली आहे. आणि इसवी सन 594 नंतर काही बुक्स चायनामध्ये प्रिंट झाले. आता ही प्रिंटिंग टेक्नॉलॉजी कशी होते, ह्याच्यामध्ये जे वूड ब्लॉक्स आहेत त्या वूड ब्लॉकच्या सरफेसवरती त्याच्यावर शाई लावायची आणि ती शाई नंतर काय करायची आहे ते पेपर त्याच्यावरती रब करायचा. अशा स्वरूपाची प्रिंटेड टेक्नॉलॉजी जी आहे सुरुवातीला सुरू झाली, जी चायनामध्ये सुरू झाली. आता वूड ब्लॉक्स म्हणजे काय आहे, तर वूड ब्लॉक्स म्हणजे एक लाकडाचा ठोकळा आहे. त्या लाकडाच्या ठोकळ्यावर जे काही अल्फाबेट्स आहेत ते कोरायचे आहेत. म्हणजे त्याचा भाग कोरून असा वरती आणायचा आहे शेप. जसं आपण
आपले 5 रुपयाचे किंवा 10 रुपयाचे नाणे आहेत, त्या नाण्यावरती आपण ते हात जर लावला तर आपल्याला ते स्पष्टपणे वरचा भाग आलेला दिसतो. आणि मग त्याच्यावर शाई लावायची आणि जो काही पेपर आहे तो पेपर त्याच्यावरती रब करायचा आणि नंतर ती शाई बरोबर त्याच्यावरती पेस्ट होते. अशा पद्धतीने प्रिंटिंग ही सुरू झाली. आणि मग ही कशी होती तर ही कोणत्या पेपर होती, द पेपर विच इज थिन अँड पोरस, म्हणजे अतिशय पातळ असलेला, ज्याला छिद्र आहेत अशा ठिकाणी असायचं. ट्रॅडिशनल चायनिंग अकॉर्डिंग बुक वॉज फोल्डेड अँड स्टिच्ड ॲट द साईड. आणि मग दोन्ही साईडनी जो पोरस पेपर होता ज्याला छिद्र आहेत म्हणून एकाच बाजूने ते प्रिंट केलं जायचं आणि नंतर त्याला एका बाजूने स्टिच केलं जायचं, म्हणजे शिवलं जायचं. आणि मग ते आपण जसं आत्ता पुस्तकाची पानं उलटवतो त्या पद्धतीने फक्त एकाच बाजूला त्याची प्रिंट ही असायची. आणि मग यालाच चायनीजचं अकॉर्डियन बुक असं म्हटलं जातं, जे एका बाजूने शिवलेलं असतं, एका बाजूने त्या बाजूला फोल्ड करून त्याला शिवलेलं असतं. अशा पद्धतीने सुपरबली स्किल्ड क्राफ्टमॅन कुड डुप्लिकेट विथ रिमार्केबल ॲक्युरेसी अँड द ब्युटी ऑफ कॅलिओग्राफी. आणि नंतर मग याच्यावर जे काही एक्सपर्ट व्यक्ती आहेत, या हँडरायटिंगमधले जे एक्सपर्ट व्यक्ती आहेत ते त्याच्यावर नंतर सुरेख असं कॅलिओग्राफी म्हणजे काय, सुंदर हस्ताक्षराने त्याचं सुलेखन हे केलं जायचं. द imperial state in China was for a very long time the major producer of printed material. China possessed a huge bureaucratic system which recruited its personnel through civil service examination. Textbook for this examination were printed in vast number under the sponsorship of imperial state. From the 16th century the number of examination candidate went up and increased the volume of print. आणि मग काय झालेलं आहे, चायनामध्ये ज्यावेळेस राजा शाही होते आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रिंटेड मटेरियल हे पब्लिश व्हायला लागलं. आणि कशाच्या माध्यमातून तर ही वूड ब्लॉक टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून जे आपण आत्ता पाहिलेले आहे. मग चायना का बरं जास्तीत जास्त पब्लिकेशन करायचं, तर चायनाची जी ब्युरोक्रॅटिक सिस्टीम होती, नोकरशाही, आणि त्याची जी भरती होती ती सिव्हिल सर्व्हिस एक्झामिनेशन. आता आपण MPSC पाहतो, UPSC पाहतो, त्याच्या भरत्या कशा होतात आणि त्या भरती प्रक्रियेतून पुस्तकं पण पब्लिश होतात. तशीच भरती चायना हे राबवायचं. आपली जी काही कामासाठी जे नौकर लागणार आहेत किंवा जे कर्मचारी लागणार आहेत त्यांची भरतीसाठी एक परीक्षा घ्यायची, त्यासाठी पुस्तकं आणि त्यांचे कर्मचारी सगळे त्याच्यातून भरले जायचे. मोठ्या प्रमाणात पुस्तकं त्यासाठी पब्लिश करायचे. आणि मग जसजसे कॅन्डिडेट हे वाढत गेले तसतसं प्रिंट मटेरियल पण हे त्याच्यासाठी वाढत गेलेलं आहे. बाय द 17th century as the urban culture bloomed in China, the uses of print diversified. Print was no longer used just by scholar, official, merchant used print in their everyday life as they collected trade information. Reading increasingly became a leisure activity. The new readership preferred fictional narratives, poetry, autobiographies, anthology of literary masterpieces and romantic plays. आता 17व्या शतकामध्ये काय झालेलं आहे, मोठ्या प्रमाणात चायनामध्ये प्रिंटचा विकास हा झालेला आपल्याला पाहायला मिळतो. मोठ्या प्रमाणात प्रिंटचा उपयोग, प्रिंट म्हणजे फक्त हुशार जे आहेत, जे सुशिक्षित आहेत तेच वापरायचे असे किंवा जे ऑफिसर आहेत तेच वापरायचे असे नाही, तर व्यापारीही दैनंदिन जीवनाच्या ज्या काही माहिती आहेत त्या माहितीसाठी प्रिंटचा उपयोग हे करायचे. आता प्रिंट फक्त इन्फॉर्मेशन शेअरिंगसाठी नाही, तर आपल्याला आपला वेळ घालण्यासाठी आणि वाचन ही संस्कृती विकसित होण्यासाठी प्रिंटचा उपयोग हा केला झाला. आणि मोठ्या प्रमाणात मग कादंबऱ्या आल्या, कविता लिहिण्यात आल्या, त्याच्यानंतर आत्मपर कथा लिहिण्यात आल्या, साहित्याच्या मोठ्या प्रमाणात लिहिण्यात आले, नाटकं लिहिण्यात आली. याच्यासाठी मोठ्या प्रमाणात साहित्याचा उपयोग केला जाऊ लागला. रिच वुमेन बिगॅन टू रीड अँड मेनी वुमेन बिगॅन टू पब्लिशिंग देअर पोएट्री अँड प्लेज. वाईव्स ऑफ स्कॉलर अँड ऑफिशियल पब्लिश देअर वर्क्स अँड कोटिसन रोट अबाउट देअर लाईव्स. आता जे ऑफिशियल होते, त्यांच्या ज्या सुशिक्षित घरातल्यांच्या ज्या महिला वर्ग होता त्यांनी पण त्यांचं साहित्य, त्यांच्या कविता, त्यांचे प्लेज लिहायला सुरुवात केलेली आहे. आणि त्याचबरोबर कोटिसन्स म्हणजे कोण, ह्या अशा स्त्रिया आहेत वेश्या ज्याला आपण म्हणतो, किंवा ज्यांनी आपल्या लाईफ कसं आहे याचं वर्णनही प्रॉस्टिट्यूट यांनी आपलं वर्णन हे त्यांच्या साहित्यातून केलेलं आहे, लेखनातून केलेलं आहे. दिस न्यू रीडिंग कल्चर वॉज अकंपनीड बाय न्यू टेक्नॉलॉजी. Western printing techniques and mechanical presses were imported in the late 19th century as a Western power established their outpost in China. Shanghai became the hub of new print culture.
catering to the western style school from hand painting there was a gradual shift of mechanical painting. आणि मग कालांतराने आपण सुरुवातीला इतिहासामध्ये पाहिलं जसं हँड पेंटिंगकडून नंतर त्याचं शिफ्ट जे आहे ते मेकॅनिकल पेंटिंग यांत्रिक प्रक्रियेद्वारे पेंटिंग व्हायला लागली आणि शांघाई हे त्याचं महत्त्वाचं केंद्र बनलेलं आहे. द फर्स्ट पॉईंट 1.1 इज प्रिंट इन जपान. चायनामध्ये विकास झाल्यानंतर तो जपानमध्ये कसा गेला याचा आपण अभ्यास करणार आहे. सो बुद्धिस्ट मिशनरी फ्रॉम चायना इंट्रोड्यूस हँड पेंटिंग टेक्नॉलॉजी into Japan around AD 770. The oldest Japanese book printed AD 868 is the Buddhist Diamond Sutra, containing sheet of a text and woodcut illustration. Pictures were printed on textile, playing card, paper money. आता बुद्धिस्ट मिशनरी जे होते यांनी आपला धर्माचा प्रचार करण्यासाठी बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी जपानमध्ये गेलेले आहेत आणि साधारणतः इसवी सन 768-70 त्यांचं जे जपानचं बुक आहे ते तिथं डायमंड सूत्र, बुद्धिस्ट डायमंड सूत्र हे जपानी भाषेमध्ये त्याने तिथे पब्लिश केलेलं आहे बुद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी. आणि त्याच्यामध्ये 6 शीट्स होते, काही चित्र होते आणि मग अशा स्वरूपात पिक्चर जे आहेत ते कपड्यांवरती आपले जे पत्ते असतात त्या पत्त्यांवरती पैसे जे असतात पेपर मनी त्याच्यावरही येऊ लागले होते. इन मिडिवल जपान पोएट अँड प्रोज रायटर वेर रेग्युलरली पब्लिश्ड अँड द बुक्स वेर चीप अँड ॲब्युडंट. अशाच काळामध्ये लोक वेगवेगळे साहित्य जे होते ते कविता किंवा प्रोज याचं लिखाण करायला लावले जे स्वस्त होते आणि मोठ्या प्रमाणात मिळत होते. प्रिंटिंग ऑफ व्हिज्युअल लेड द इंटरेस्टिंग पब्लिशिंग प्रॅक्टिसेस इन द लेट 18th century. In the flourishing urban circles at Edo, later to be known as Tokyo, illustrated collection of painting depicted an elegant urban culture involving artists, courtesan, tea house gathering. आणि मग आत्ताचं जे टोकियो आहे त्याला पूर्वी इडो असं नाव होतं आणि इथे सुद्धा जे काही प्रिंटिंग मटेरियल आहे किंवा व्हिज्युअल्स आहे, चित्र जे आहेत हे सुद्धा बऱ्याच प्रकाशित केलं जायचं. आणि हे कशा संदर्भात असायचं तर हे जे काही आपली अर्बन शहरी संस्कृती आहे त्याच्यामध्ये कलाकार आहेत किंवा कोर्टिसन मगाही सांगितलं प्रॉस्टिट्यूट आहेत त्यांची लाईफ याच्याबद्दल हे असायचं. जिथे लोक टी हाऊस गॅदरिंग म्हणजे चहा पिण्यासाठी एकत्र यायचे. लायब्ररीज अँड बुक स्टोर्स वर पॅक्ड विथ द हँड प्रिंटेड मटेरियल विथ व्हेरियस टाइप्स बुक्स ऑन विमेन, म्युझिकल इन्स्ट्रुमेंट, कॅल्क्युलेशन, टी सेरेमनी, फ्लावर अरेंजमेंट, प्रॉपर इटिकेट्स, कुकिंग अँड फेमस प्लेसेस. ज्या ठिकाणी लायब्ररीज होते, बुक्स होते, इथे स्त्रियांवरती पुस्तकं, म्युझिक, क्लासिकल म्युझिक असेल किंवा कॅल्क्युलेशन कसं करायचं, चहाचे जे काही सेरेमनीज आहेत, फ्लास अरेंजमेंट, इटिकेट्स, मॅनर्स याच्या संदर्भात असायच्या. कुकिंग कसं करायचं या संदर्भात हे पुस्तकं पब्लिश होऊ लागली होते. आणि मग अशातच आपण मिड 13th century मध्ये प्रिंटिंग वुड ब्लॉक्स ऑफ त्रिपाटिका कोरियाना हा कोरियन कलेक्शन जो आहे बुद्धिस्ट स्क्रिप्चर याच्यामध्ये कोरियन भाषेमध्ये बुद्ध साहित्य जे आहे बुद्ध धर्माविषयी ते पब्लिश झालं होतं. दॅट इनग्रेव्ड ऑन 18,000 वुड ब्लॉक, 80,000 वुड ब्लॉक्स केलेले आहेत आणि ते आता युनेस्कोमध्ये मेमरी म्हणून जे जतन केलेलं आहे. थँक्यू व्हेरी मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.